हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू पूर्णिमास किचन। आज आपण पाहणार आहोत कलिंगडाच्या सालापासून बनवलेले टुटी फ्रुटी। कलिंगडाच्या सालापासून टुटी फ्रुटी करण्याकरिता प्रथम आपण हे कलिंगडाचे तुकडे घेतलेले, त्याचे पाठीमागचे कवर काढून घ्यायचे। आपले हे कलिंगडाचे पाठीमागचे साल काढून झालेले आहे। आता याचे आपण बारीक स्क्वेअर तुकडे करून घेऊया। आपण कलिंगडाचे साल काढून त्याचे स्क्वेअर तुकडे करून घेतलेले आणि आता हे आपण 10 मिनिटं उकळून घ्यायचे। इथे मी पाणी ठेवलेलं आहे, त्यामध्ये हे तुकडे टाकून 10 मिनिटं आपण उकळून घ्यायचे। दहा मिनिटं आपण हे तुकडे उकळलेले आहेत। आता हे काढून घ्यायचे। आता आपण पाण्यातून काढून घेतले। आता आपण पाक करणार आहोत। त्यासाठी मी इथे भांडे ठेवलेलं आहे। त्याकरिता 1 ग्लास पाणी टाकून घ्यायचे। थोडीशी वेलची पूड टाकायची आणि 1 बाउल साखर टाकायची आणि हा पाक आपण करायला ठेवलेला आहे। त्याला उकळी आली की हे तुकडे आपण त्या पाकामध्ये मिक्स करायचे। आपल्या पाकाला उकळी आलेली आहे। एक उकळी आली की आपण हे शिजवलेले स्क्वेअर पीस टाकून घ्यायचे पाकात आणि पुन्हा 10 मिनिटं उकळून घ्यायचे। इथे माझ्याकडे जिलेबीचा ऑरेंज कलर आहे, तो मी टाकून घेते। इकडे पिवळा कलर टाकून घेते। इथे मी आपला कलर मिक्स करून झालेला आहे। आता हे 2 तास झाकून ठेवायचे। आपले 2 तास झालेले आहेत कलर मध्ये भिजवून। आता आपण हे काढून घ्यायचंय आणि सुकत घालायचं। तुम्ही हे वेगवेगळ्या ताटात देखील सुकत घालू शकता, पंख्याच्या हवेवर किंवा उन्हामध्ये हे सुकवून घ्यायचे। एक्स्ट्रा पाणी असेल ते बाजूला काढून घ्यायचे। आपले टुटी फ्रुटी सुकून तयार आहेत। तुम्ही कुठलेही रंग वापरू शकता। आता आपण हे काढून घेऊया। आपले टुटी फ्रुटी तयार आहे। तुम्हाला माझी रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। थँक्यू।